आपण सवत्सडा धबधब्याच्या ह्या ठिकाणी जातो आहे, मात्र दुसऱ्या ठिकाणी हा मुंबई गोवा महामार्ग पेढे गाव आहे आणि त्याच्या इथून जाणारा हा मुंबई गोवा महामार्ग प्रमुख आणि अगदी त्याच्यासमोरच आपल्याला हा धबधबा पाहायला मिळतो। सगळे पर्यटक आलेले आहेत आणि जे मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करतात किंवा मग खाली कोकणामध्ये जातात ते सगळे या ठिकाणी पावसाळ्याचा आनंद घेण्यासाठी सवत्सडा धबधब्याच्या ठिकाणी जातात आणि खूप छान आहे। आपण पण त्या ठिकाणी जायचं आहे, तर तुम्हाला अंदाज येण्यासाठी की हा नेमका स्पॉट कुठे आहे, तर त्याच्या बाजूची ही आजूबाजूची ही दृश्य आणि जिथे गाड्या थांबतात, बऱ्याच ठिकाणी इथे गाड्या थांबतात आणि मग धबधबा पाहण्यासाठी जातात। आत्ता चिपळूणला पाऊस थांबलेला आहे, पण सकाळपासून पाऊस होता आणि त्यानंतर सवत्सडा धबधबा आत्ता या क्षणाला कसा आहे ते आपण पाहतोय। चिपळूणच्या ठिकाणाचा हा अगदी जवळच आहे, म्हणजे चिपळूणच्या बाजारपेठेमधून तुम्ही बाईक असेल तर अगदी 5 मिनिटामध्ये आणि चालत पण येऊ शकता, पण बाईकने मजा येईल असं अगदी 5 मिनिटावरती चिपळूणच्या मेन बाजारपेठपासून दूरवरती असणारा हा धबधबा आहे आणि खूप छान आहे। अनेक पर्यटक येतात या ठिकाणी अंघोळी करण्यासाठी, मजा करण्यासाठी खूप दूरवरून ते हे येणार जाणारे पर्यटक आहेत। मुंबई गोवा महामार्ग त्या दिशेने जातो, तिथून अगदी गाडी लावली अगदी 5 मिनिटं आपल्याला चालत जावं लागतं। हे सगळं असं निसर्ग संपन्न छान वाट आहे आणि हा मुंबई गोवा महामार्गाच्या जवळचा हा मस्त धबधबा आहे। कोकणामध्ये जाताना तुम्हाला असे अनेक स्पॉट मिळतील ज्याची तुम्हाला मजा येईल पाहून आणि हे कसे आहेत आणि ही पायवाट केलेली आहे वरती झऱ्याकडे जाण्यासाठी। पूर्ण असं जंगल आहे आणि जंगलाच्या मधोमध हा धबधबा आहे। तुम्ही आपले आत्ता जे प्रेक्षक लाईव्ह आहेत, तुम्ही या ठिकाणी कधी आलात आणि तुमचा कसा अनुभव आहे ते कमेंटच्या माध्यमातून सांगा, आम्हाला कळेल। म्हणजे तुम्ही चिपळूणला कधी आलात तर ह्या धबधब्याच्या इथे आलात आणि तिथला अनुभव तेव्हाचा, तुम्ही जेव्हा आलात त्या दिवसाचा अनुभव पण शेअर करू शकता कमेंटच्या माध्यमातून। हे असं आहे, आम्ही गाडी तिथे रोडवरती लावली आणि तिथून आता हे चालत ह्या धबधब्याच्या ठिकाणी जातो आहे। कॉल आल्यामुळे थोडं बफरिंग झालं असेल। हे असं छान धबधबा आहे, थोडं पाणी कमी झालंय पण आता सध्या मागच्या आठवड्यामध्ये चांगला त्यामुळे धरलेला। हो मग द्या आम्हाला हे असं आहे, इथे पण खूप जण आंघोळी करण्यासाठी इथे थांबतात। तसं थोडं चढायला आहे आणि तिथून छान आहे। चिपळूणमध्ये राहणारे अनेक जण वेळ मिळाला की या धबधब्यावरती येतात मजा करायला, पार्टी करण्यासाठी, मजा करण्यासाठी, अंघोळी करण्यासाठी। अगदी छान पॉईंट आहे हा, सगळी फॅमिली घेऊन येण्यासाठी। आणि अगदी ते बघा, हे मुंबई गोवा महामार्ग म्हणजे रोडला आपण कधी जाताना 5 मिनिटात पटकन जाऊन येऊ शकतो। कमाल नजारा आहे, पावसाळ्यामध्ये तर अजून जबरदस्त आहे। कहाँ से आए आप? हाँ राजस्थान। राजस्थान से। तो अभी कहाँ जा रहे हो? गोवा।
गोवा जा रहे हैं। तो ये सब दबदबा देख के यहाँ पे रुक गए। हाँ कैसा लगा? बहुत बढ़िया, कोकण कैसा है? कोकण कैसा है? बहुत प्यारा है। और अभी गोवा में ऐसे ही घूमने के लिए? बस घूमने के लिए। हाँ, ये मतलब ये स्पॉट कैसे लगा आने में? ये बहुत तगड़ा लगा, रास्ते में देखा मैंने। हाँ, मतलब इसकी इन्फॉर्मेशन निकाला या दिख गया तो आ गए? रास्ते में देखा, घुमा के लाया वापस। अच्छा, दिख गए तो वापस आए। चलो, अकेले आए या फॅमिली वगैरे? आइए मेरे। ओके. राजस्थानचे आपले मित्र आहेत, म्हणजे इथेच ओळख झाली. विचारलं आपण प्रतिक्रिया त्यांची. कसं वाटलं? कुठून आलात? मी महाडवरून आलोय. अच्छा, महाडवरून. आपलं नाव? माझं हां. कोकणकट्टा न्यूज. अच्छा, कोकण करता. हां. आणि स्पॉट आहे. हो, दुसरं काय म्हणत होतो, तुम्ही आता हे स्पॉट पाहण्यासाठी आलात की असंच? नाही, ॲक्च्युली देवीला गेलो होतो. बरं. संगमेश्वरला. गाठमाता देवी आहे. हां, तिच्या दर्शनाला गेलो हां. होतो. आणि मग येता निवांतपणा म्हटलं हां. स्पॉटवरती. ओके, एकटेच थँक्यू. एकटेच आलात? नाही नाही, मुलगा आहे. ओके मिसेस तिकडे उभी आहे. ती आली हां. ते साडी नेसल्यामुळे तुला येतो. ओके ओके. कसं वाटलं निवांत? सुंदर. थँक्यू सो मच. व्हिडिओ पाठवा मला. यस, तुम्ही लाईव्ह आहे, लाईव्ह बघू शकता. ओके. Yes. नाव सांगा. कोकणकट्टा न्यूज. हे असं कमाल आहे. हे अनेक जणांना मित्रांना इथले सौंदर्य दाखवत आहेत व्हिडिओ कॉलने. हे राजस्थानमधून आले आहेत, काही आपले इथले महाडचे आहेत, कोकणातले आहेत. पण कमाल आहे. इथे जेव्हा जेव्हा याल तेव्हा एक वेगळंच नजारा तुम्हाला पाहायला मिळेल. कधी पाणी जास्त, कधी खूप कमी, असं. पण निसर्ग सौंदर्य आहे ते कधी इथं कमी नाही होत. हे असं आहे. छान आहे एकदम. हे आंघोळीसाठी काही जण गेलेत तिथे. अजून पुढे जातोय पण ते पाण्याचे फवारे खूप येत आहेत. बघू आपण तरी पण पुढे जाऊन. असं आहे. अप्रतिम नजारा आहे. आणि कधीही कोकणात आलात की तुम्ही या ठिकाणाहून जात असाल चिपळूणच्या जवळून, तर अवश्य भेट देण्यासारखं ठिकाण आहे. तुम्ही आंघोळी करू शकता, इथे मौज मजा करू शकता. अगदी सेफ पॉईंट आहे, काही त्रास होणार नाही, काहीही नाही. अगदी जवळ आहे, महामार्गाच्या जवळचं असणारं ठिकाण आहे. कोकणातल्या कुठल्याही पॉईंटवरती तुम्हाला त्रास नाही तसं होणार. पण छान आहे अगदी. असं म्हणजे अपघात होण्याची काही शक्यता नाही आहे की काही ठिकाणी आपल्याला काही नियम अटी ह्या सगळ्या पाळाव्या लागतात. तशा काही घेण्याची काही गरज नाही आहे. छानपैकी येऊन इथे मौज मजा करण्यासारखं ठिकाण आहे. खूप जण फोटो काढतायत, काही फोटो काढताना रागवत आहेत. असं सगळं मौज मजा मस्ती इथे पाहायला मिळते. हे सगळे पर्यटक आले तिथे. अविनाश महाडिक, राजेंद्र वाल्मिकी. हाय, नमस्कार, तुमचं स्वागत आहे. तुम्ही या ठिकाणी आलात की नाही त्याचे पण अनुभव आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि तुम्हाला हा स्पॉट कसा वाटला ते पण सांगा या कमेंटवरून. आणि जास्तीत जास्त लोकांना ह्या अशा काही गोष्टी आहेत, अशी काही ठिकाणं आहेत, त्याबद्दल आपण माहिती देतो. त्यावेळी लोकांना कळतं. पण अनेक जण सर्चिंग करतात, काही रील्स बघतात, काही व्हिडिओ बघतात आणि येतात. पण अनेक जण हे फक्त धबधबा रोडवरून पाहायला मिळतं आणि थेट येतात. असं आहे. खूप भारी आहे धबधब्याचं पाणी. हे जरा अगदी चांगल्या पद्धतीने निरखून पाहिलं ना
तर धबधब्याचं वरून येणारं पाणी आणि ती बाजूची भिंत आहे ते पूर्ण सुकी आहे आणि खाली लागणारे हे पाणी. पाऊस येऊ दे काही येऊ दे त्या ठिकाणी तुम्हाला सुखच बघायला मिळेल. जो आपण निसर्गाचा आविष्कार म्हणतो ना तसा हा सगळा अनुभव आहे आणि तसा हा धबधबा आहे आपल्याला. अभी क्या मौज करेंगे चलो. हाँ चलो चलो. या ठिकाणी पण एक छोटा झरा आहे पण तिथे दगडं वगैरे आहेत. त्या साईडनं थोडं न जाणं चांगलं आहे पण हे चांगलं आहे. दादा खूप छान आहे सर्व. मी जाणून आलो आहे आता दिल्लीवरून बघतोय. अरे क्या बात आहे मिलिंद दादा धन्यवाद. दिल्लीवरून पाहताय तुम्ही कोकण आत्ताच. मिस करतोय माझं फेवरेट स्पॉट DBJ मधून. मी मित्रांबरोबर यायचो. संजय कदम, जालिंदर पंजाब. वाव. राजस्थानचे पण आम्हाला काही मित्र मिळाले आता. ते पण म्हटले राजस्थानवरून आलेत ते आणि गोवा बघायला जात आहेत पण हे धबधबा फक्त पाहिला आणि ते इथे आलेत. छान छान अनुभव आहेत तुमचे. हां चिपळूणमध्ये जे राहतात ते त्यांच्यासाठी तर हा पिकनिक पॉईंटच आहे. म्हणजे कधी कंटाळा आला, कधी भांडणं झाली, कधी दुःखात आहे, कधी सुखात आहे तर या सगळ्याचा अनुभव देणारा हा पॉईंट आहे. त्यामुळे चिपळूणकर या ठिकाणचे आहेत त्यांच्यासाठी हा अगदीच मस्त ठिकाण आहे. चिपळूणमध्ये जे राहतात त्यांना तर हा अगदीच निवांतपणा आहे. या संजय कदमजी धन्यवाद. मिलिंद गोवलकर यांचे देखील धन्यवाद. तुम्ही तुमचा अनुभव सांगितलेत त्याबद्दल. आणि पुन्हा या कधी कोकणामध्ये आलात की 100% ह्या ठिकाणी या. असं सगळं अद्भुत नजारा आहे. अगदी त्या झराखाली पण जाऊन काही शक्य नाही आहे कारण पाणी एवढा फोर्सने पडतोय ना आपण आपल्याला ते तेवढं जमणार पण नाही. आणि आंघोळ वगैरे करणारे इथेच करतात. धबधब्यावरून येणारा पाणी फोर्सने पण खूप लागणारा ठरेल असं सगळं आहे. करू आपण. काही पर्यटक आले आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेऊ. मोबाईलचं थोडं पाणी येतोय पूर्ण. कॅमेरा म्हणजे तिथे फोटो काढायचा असेल या ठिकाणी तर कॅमेरामॅन तिथे उभं राहावं लागतं. कॅमेरामॅनला इथे उभं राहावं लागतं. असं तो पाण्याचा एवढा फवारा येतोय. आणि तिथे धबधबा आहे तर त्याचा एवढा ह्या ठिकाणी यावं लागतंय फोटो काढण्यासाठी. असं आहे सगळे. काकी कुठून आलात? हा इथे चिपळूण. अच्छा पिरलोटे. ओके ओके. असंच मजा करायला. पिरलोटे जवळच आहे. धबधब्याचं इकडून फोटो काढत आहे. फार पाणी येतो तिकडून. यस सगळ्यांना आव्हान आहे की 2 मिनटं मला फक्त एका चांगल्या जागेवरती उभं राहू दे म्हणजे नीट बोलता येईल. जेव्हा कधी तुम्ही कोकणात याल पावसाळ्यात या फक्त तर त्या वेळेला हा स्पॉट नक्की बघा. तुम्हाला आवडेल. आणि अगदी जाणाऱ्या रोडवरूनच तुम्हाला 2 मिनटावरचं 5 मिनटावरचं हे अंतर आहे. गाडी तुम्ही पार्क केलात त्या ठिकाणी तिकडे रस्ता दिसतो. जाताना पण आपण दाखवू, येताना आपण हा आता काही आत्ताच जे लाईव्ह जोडले आहेत त्यांनी जर हा लाईव्ह संपल्यानंतर पुन्हा एकदा पाहिलं ना की आपण अगदी ती गाडी लावण्यापासून रस्त्यापासून आपण हा एक छोटासा लाईव्ह केला आहे. त्यातून तुम्हाला कळेल की एक्झॅक्ट कुठलं लोकेशन आहे, काय आहे, कसं यायचं वगैरे. तर अगदी जवळचं हे ठिकाण आहे आणि छान आहे. पावसाळ्यातलं अतिशय चांगलं ठिकाण ते.
असं आहे, काही लोक तिथे आंघोळी करायला पण गेले आहेत आणि छान आहे एकदम. चलो, आपण हे लाईव्ह माय नेटिव्ह प्लेस इन चिपळूण. आय एम इन आर्मी अँड ऑलवेज वॉच कोकण कट्टा. येस, थँक्यू सो मच. तुमच्यामुळं प्रेक्षक आहेत म्हणून हे सगळं आहे. आणि हे एक छोटासा लाईव्ह आहे, एक व्हिडिओ करतोय आपण. तुम्ही पुन्हा या कधीतरी कोकणात आणि चिपळूणला या आणि या भेट द्या. तेव्हा जुन्या आठवणी तुमच्या ताज्या होतील. हा व्हिडिओ बघून जुन्या आठवणी तुमच्या ताज्या झाल्या असतील सगळ्या. तुम्ही ज्या चिपळूणमध्ये मजा केली असाल किंवा मग सगळ्या गोष्टी. चलो, आपण आता हे लाईव्ह इथे संपू. असंच आपलं आम्ही पण असं सहज आलो, म्हटलं पाहूया बघूया जरा कसं पाणी आहे काय आहे, त्यासाठी आपण हे आलो. लोकांना पण पाहू दे जरा इथलं काय कसं आहे. जे कोकणामधून बघतात, कोकणाच्या बाहेर बघतात, त्या सगळ्यांना त्या धबधबा किंवा महाराष्ट्रात दाखवण्याचा या लाईव्हच्या माध्यमातून छोटासा प्रयत्न होता. पण खूप दूरवरून लोक आले आहेत. पंजाबवरून काही लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, राजस्थानचे. हे आत्ता आपण जे दोघं जण पाहतोय ते सगळे सहकारी राजस्थानमधून आले आहेत आणि फक्त धबधबा पाहून थांबले आहेत. आहे सगळं. चलो, बाय बाय. थँक्यू सो मच. तुम्ही पाहिलात, आभारी आहे, धन्यवाद. कोकणातल्या अशा अनेक ठिकाणांना भेट द्या. तुम्ही जेव्हा कधी कोकणात याल तेव्हा या प्रत्येक पर्यटन स्थळावरती एक निसर्ग संपन्नता आहे. तुम्हाला प्रत्येक स्पॉटवरती वेगवेगळे पाहायला मिळणार आहे. सो तुम्ही कधीही या, मजा करा आणि तुमचे जे सुट्टीचे दिवस आहेत ते अशा ठिकाणाला मौज मस्ती करून छान घालवा. आता माझ्या मोबाईलचं पूर्ण पाण्याचे फवारे उडाले, खूपच जास्त पाण्याचा फवारा आहेत. आणि तो मुंबई गोवा महामार्ग समोर दिसतोय ते, तिथून हा असा धबधबा. येस, थँक्यू सो मच. बाय बाय.